हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. झाला का नाश्ता वगैरे? आमचा नाही झाला अजून. मिस्टर आत्ताच गेले ऑफिसला. आत्ता माझी आंघोळ वगैरे झाली, मुलांची पण आंघोळ झाली. आत्ता आम्ही नाश्ता करणार आहे. चला या मग नाश्ता करायला. आज नाश्त्याला चहा चपाती. मुलांना खूप आवडते चहा चपाती, त्यामुळं मी आज चहा चपाती करणार आहे. या मग नाश्त्याला. आत्ताच चहा ठेवला आहे. चहामध्ये गवती चहा टाकते. आणि सकाळी एकदा चहा झालेला फक्त मिस्टरांसाठी. आत्ता आमच्या तिघांसाठी चहा होते. अगोदर सकाळी चहा आणि चपाती आणि भाजी करून ठेवलेली आहे. पण मुलांसाठी गरम चपात्या, दोघांना पण गरम चपाती खायची होती, त्यामुळं त्यांना गरम गरम चपाती आणि चहा देणार आहे. बाकी दुपारच्यासाठी भेंडीची भाजी आणि चपाती करून ठेवली. डब्याला भेंडीची भाजी केली होती मिस्टरांच्या, त्याच्यामुळं ती जास्तीचीच करून ठेवते. मी एकदाच भाजी करते सकाळी, त्याच्यानंतर दुपारी भाजी करत नाही. आणि आत्ता चहा चपाती खाल्ली तर ते डायरेक्ट दुपारीच जेवतात, त्याच्यानंतर ते संध्याकाळी. म्हणजे असे सारखं सारखं खात नाहीत मुलं. चपाती व्यवस्थित कडक करून देत असते मी. चहा चपाती खात असले मुलं की छान लागते. प्यायला सर्वांनी. मुलांचा नाश्ता झाला. आता मी चहा वगैरे पिणार आणि नंतर मग काम आवडणार. नाश्ता वगैरे झाला की मुलं अर्धा तास खेळतात आणि नंतर मग होमवर्क करायला बसतात. हे स्पायडरमॅनचं गिफ्ट दर्शूला खूप आवडलं. आलं ते पिलूसाठी, पण दर्शूच जास्त खेळतो त्याच्यासोबत. त्याच्या पप्पाच्या मित्रांनी दिलेलं आहे ऑफिसमधून. पिलूचा बड्डे होता त्या दिवशी दिलं त्यांनी, त्याच्या पप्पाजवळ पाठवून, त्यांच्या मित्रांनी ऑफिसमधून. दर्शूला खूप आवडलेलं आहे ते. आणि अर्धा तास खेळून झाले त्याच्यासोबत की ते लगेच होमवर्क करायला बसतात. आणि होमवर्क पण ते 1-1.5 तास होमवर्क करतात दोघं मिळून.